ये है दैनिक प्रातःकाल का डिजिटल एडिशन प्रातःकाल लाइव। महाविकास आघाड़ी सरकार से बगावत के बाद मंत्री एकनाथ शिंदे द्वारा 40 से अधिक विधायकों को असम गुवाहाटी के एक होटल में बैठकर बागी तेवर अपनाने पर पालघर जिले के बोईसर में लगे मंत्री एकनाथ शिंदे के समर्थन में बैनर पर आज जिला के शिवसैनिक कार्यकर्ताओं द्वारा बैनर पर लगे एकनाथ शिंदे की फोटो पर कालिक कूद कर सैकड़ों की संख्या में जमा होकर विरोध प्रदर्शन करके नारेबाजी किया। वहीं दूसरी तरफ मंत्री एकनाथ शिंदे समर्थक ने कालिक कूदने वाले शिवसैनिक कार्यकर्ताओं पर एकनाथ शिंदे समर्थक नरेश धोड़ी ने बैनर में लगे फोटो को कालिक कूदने वालों अगर पुलिस बंदोबस्त नहीं होता तो मैं मौके पर आकर काला करने वालों से लाल जरूर निकाला होता। इस ऑडियो क्लिप से कहीं न कहीं यह जाहिर होता है कि दोनों गटों में खूनी संघर्ष होने की संभावना जताई जा रही है, जिसको रोकने के लिए पुलिस को उचित कदम उठाना जरूरी है। हेलो, बोलना है अभी काय बोल दो। बस बढ़िया भाई। अरे एवढे भाई पटेल जे घेऊन आलेला ते पोलीस बंदोबस्त काय जरूरत होती तिकडे कोणाला तुम्हाला आपण तर एवढे पोलीस बोलवलं ते पोलीस डायरेक्ट आले होते ना स्वतःच ते लोक हे करत होते काय करायचं नाही करायचं नाही करत होते। हा का तिथे मी बघितलं तेच मी निघणारच होतो तिथपर्यंत सांगितलं की पोलीस बंदोबस्त आहे ना तिथे भाई पटेल आलेले तिथे मला पण बघायचे होते जरा कोण भाई एवढे भाई पटेल सर्व भाई चढवलेलं ना भाई लोकांना वरती बघितलं नाही का। हा ते बघितलं पण ते पोलीस बंदोबस्त असल्यामुळे मला यायला जमलं नाही रे। नाही भाई लोकांना चढवलेलं आहे एक दोन भाईंचे हात पाय कापायला लागलेले एखादा बीपी हाय झालेला। ऐक ना मी काय बोलतो अभि बोल ना भाई बघ सर संध्याकाळचा प्रोग्राम ठेव विना पोलिसांचा पोलिसांना काय कळवू नको भाई पटेलांना विचारून ठेव आणि संध्याकाळी प्रोग्राम ठेवून देऊ परत एकदा तू त्यांच्याशीच बोल ना भाई कशाला आपण ते मुळेमारी करायची नाही ना रे आता कसं ते आता माझा मेसेज कळवून दे ना रेकॉर्डिंग करून जरा कळवून दे ना त्यांना संध्याकाळी प्रोग्राम ठेवून द्या सांग। अरे ते आपल्याला नाही जमत ते पोलीस बंदोबस्त मला यायला नाही जमलं भाई पटेल जरा मजा पण आली असती मला मजा आली असती तुम्ही काळा केलं मी लाल केलं असतं दुसरं काय फरक पडलं असतं ते तर आहे लाल काला पिला चालला असता भगवा भगवा भाई भगवा तरी मी आहे जा काय अभि रेडी पोझिशनला आहे काय असलं ना मला संध्याकाळी कळव। ओके ओके राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठं वादळ निर्माण झालेलं आहे त्याबद्दल आपण काय म्हणाल। शिवसेनेतून काही बंडखोरांनी बंडखोर आमदारांनी बंड करून शिवसेना हद्दपार करण्याची भूमिका घेत आहेत। शिवसेना ही बाळासाहेबांची आहे उद्धव साहेबांची आहे आदित्य साहेबांची आहे। शिवसेना संपवण्याची भाषा करणारे संपले हे जिवंत उदाहरण आहे आणि ज्यांनी बंडखोरी केलेली आहे त्यांचं बंड या महाराष्ट्रातला शिवसैनिक बाळासाहेबांचा उद्धवसाहेबांचा आदित्यसाहेबांचा शिवसैनिक संपवल्याशिवाय राहणार नाही आणि आज त्यांचा निषेध करण्यासाठी पालघर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आम्ही आंदोलनं करत आहोत। पालघर विधानसभेचे आमदार हे बंडखोर आमदारांच्या यादीमध्ये सामील झाले आहेत त्याबद्दल आपण काय म्हणाल। ज्या श्रीनिवास वनगाला उद्धवसाहेबांनी खासदारकीची निवडणूक लढायला दिली त्यांना आमदारकी दिली आणि आमदार म्हणून पालघर विधानसभेवर निवडून आणला असं असताना त्यांनी त्यांच्यावर असलेले ऋण फेडायचे टाकून गद्दार निघाला त्या गद्दाराला शिवसेनेमध्ये माफी नाही। ज्यांनी मातोश्रीशी गद्दारी केली ज्यांनी उद्धवसाहेबांशी गद्दारी केली ज्यांनी आदित्यसाहेबांशी गद्दारी केली त्यांनी ही निवडणूक शेवटची समजावी त्याचं राजकारण या ठिकाणी संपलेलं आहे त्या तो इथून गेलेला आहे त्यांनी यावा आम्ही त्याला मातोश्रीचा प्रसाद देणार आहोत। अगर आप ये कार्यक्रम YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें और Facebook पर देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करना ना भूलें।